हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊया कोल्हापूर जिल्ह्यातील एका अनएक्सप्लोर्ड प्लेसबद्दल. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये भरपूर वॉटरफॉल आहेत. त्यापैकीच एक वॉटरफॉल म्हणजे केरली वॉटरफॉल. या वॉटरफॉलला केरली वॉटरफॉलसुद्धा म्हणतात, त्याचबरोबर याला केरले वॉटरफॉलसुद्धा असे म्हणतात. आज आपण जाणून घेऊयात याच वॉटरफॉलबद्दल. आंबा घाटातील या वॉटरफॉलला जाण्यासाठी तुम्हाला कोल्हापूर रत्नागिरी हा रोड पकडावा लागतो. या रोडवर बांबवडे शाहूवाडीपासून पुढच्या बाजूला म्हणजेच केरले गावापासून सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर आतमध्ये हा वॉटरफॉल वसलेला आहे. केरले गावामध्ये या वॉटरफॉलकडे जाण्यासाठी एक बोर्डसुद्धा लावलेला आहे. या बोर्डपासून तुम्हाला साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतर थोडे ऑफ राईड करावे लागते. जर तुमच्याकडे 4 व्हीलर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. जर 2 व्हीलर असेल तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागते, कारण या परिसरामध्ये भरपूर चिखल आहे आणि थोडी ऑफ राईड असल्यामुळे गाडी स्लिप होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे तुम्ही या परिसरामध्ये जेव्हा बाईक राईड कराल त्यावेळी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. केरले वॉटरफॉलच्या बॉटमला जेव्हा तुम्ही पोहोचता त्यावेळी तुम्हाला काही अंतरावर तुमची बाईक किंवा तुमची 4 व्हीलर पार्क करावी लागते, कारण त्याच्या पुढे पूर्ण मड असल्यामुळे तुम्ही या चिखलातून बाईक राईड किंवा तुमची कार घेऊन पुढे जाऊ शकत नाही. परंतु काळजी करण्याचे काही कारण नाही, कारण हे अंतर जास्त नाही. तुम्ही हार्डली 20 ते 25 मिनटांमध्ये या वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट बॉटमला जाऊन पोहोचता. केरले वॉटरफॉलपासून जवळच आंबा घाट असल्यामुळे या परिसरामध्ये भरपूर असे रेनफॉल होते. त्यामुळे या परिसरामध्ये तुम्हाला वारंवार पाऊस पडताना दिसतो आणि या परिसरामध्ये पाऊस इतक्या प्रमाणात पडतो की या जी डोंगरराव समोर दिसते तिकडे तुम्हाला दाट धुक्याची चादर अशी दिसून येते. बाईक पार्क केल्यानंतर वाटेत तुम्हाला असा थोडा रफ पोर्शन दिसेल, कारण येथे बगीच्याचे काम चालू आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्या घनदाट झाडीतून प्रवास करावा लागतो. या घनदाट झाडीतून जाताना तुम्हाला एक काळजी घ्यावी लागेल की हा परिसर पूर्ण स्लिपरी आहे, म्हणजेच इथे पाय घसरण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि या परिसरामध्ये जळू असल्यामुळे तुम्ही जळू लागू नये म्हणून तुमच्याबरोबर सॅनिटायझर किंवा नवरत्न तेल किंवा शॅम्पू बाळगा, जेणेकरून जळू जर लागला तर तो रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला जास्त काही त्रास घ्यावा लागणार नाही. साधारण 20 ते 25 मिनटाच्या वॉकनंतर तुम्ही वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट बॉटमला जाता. बॉटमला जाण्यासाठी 2-3 रूट आहेत, परंतु मी जो रूट प्रेफर केला तो वॉटरफॉलच्या डाव्या साईडून, जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तो थोडा सेफ पण आहे. वाटेत थोडे दगड जे लागतात त्याचा आधार घेऊन तुम्ही वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट बॉटमला जाऊ शकता. वॉटर फ्लो इतका होता की त्यामुळे या परिसरामध्ये खूप साऱ्या दगडावर शेवाळांची खूप वाढ झाली होती. त्यामुळे हा परिसर खूप स्लिपरी होता आणि समोर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की खूप असे दगड आहेत की ते दगड शेवाळाने असे भरून गेलेले आहेत. फॉल आंबा घाटापासून जवळच आहे, म्हणजेच कोल्हापूर रत्नागिरी रोडपासून हा अगदी जवळ आहे. त्यामुळे तुम्ही या परिसराला किंवा या वॉटरफॉलमध्ये जेव्हा भेट द्याल त्यावेळी या परिसरामध्ये कुठेही कचरा करू नका.
तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये, फॅमिली मेंबर्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोल्हापूरमधील नवनवीन प्लेसेसविषयी जे आपण कधी पोचलो नाही किंवा ज्या असे प्लेसेस आहेत की ज्या फक्त आपण ऐकलेलं असतो, त्याबद्दल जाणून घेतलेलं नसतं, अशा प्लेसबद्दल तुम्हाला अधिक जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन वॉटरफॉल आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामधील जे विविध अनएक्सप्लोर प्लेसेस आहेत त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक तुम्ही तुमच्या फ्रेंडमध्ये शेअर करून त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.